रस्त्यांची 23 नंबरला नोंद करताना बक्षीस पत्राची अट न घालता संमती पत्रावरून नोंद करून मिळावी अशी मागणी आमदार वैभव नाईक यांनी विधानसभेत केली। यावर मंत्री गिरीश महाजन यांनी एका शब्दात उत्तर दिलंय, पाहूया। वैभवजी बोलायचंय का की आपण आता अनेक वाड्या रस्ता करतो आणि त्या 23 नंबरला रस्ता घेतो। 23 नंबरला रस्ता घेताना पहिल्यांदा संमती पत्रावर आपण घेत होतो, परंतु आता आपण जिल्हा परिषदने बक्षीस पत्र कराविषयी अट घातली आहे आणि बक्षीस पत्र अट ही खूप हे आहे, कारण सगळ्या लोकांना एकत्र करायचं, त्यांना बक्षीस पत्र द्यायचं, त्याचा खर्च करायचा आणि त्यामुळे हे 23 नंबरचे रस्ते संमती पत्रावर पहिल्यासारखे करावे एवढी विनंती आहे। आणि त्याचबरोबर जी MSCBची लाईट बिल आहे, जे आपण स्ट्रीट लाईटसाठी, ते आपण आपल्या मार्फत या ठिकाणी भरावं। ठीक आहे। प्रश्न क्रमांक 2। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।